आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। कणकवली शहर विकास आराखडा मार्च महिन्याच्या अखेर प्रसिद्ध करण्यात आलाय। या आराखड्यावर स्थानिक नागरिकांनी हरकती घेतल्या, उपोषणाचा इशारा देखील दिलाय। या संदर्भात माजी नगराध्यक्ष समीर नलावडे आणि माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे यांची नेमकी भूमिका स्पष्ट केली आहे। पाहूया। सीपी प्लान जो आता पीएलयू प्रकाशित झालाय की लोकांच्या सूचना हरकती करतात। एकंदरीत पूर्वीचा डीपी प्लान ह्या शहराचं 846 हेक्टर 8.42 म्हणजे 850 हेक्टर जवळजवळ सुमारे जे क्षेत्र आहे 846.42 हेक्टर, यामध्ये पूर्वीच्या डीपी प्लान मध्ये एकूण येलो झोन, कमर्शियल, इंडस्ट्रीयल, पब्लिक, सेमी पब्लिक म्हणजे जे डेव्हलप होऊ शकतं आणि असं किंवा रस्ते यात 157 हेक्टर फक्त जागा हेक्टरची तरतूद होती। आणि आता ह्याच गोष्टीसाठी रेसिडेन्शियल झोन, कमर्शियल झोन, इंडस्ट्रीयल झोन, पब्लिक, सेमी पब्लिक असेल किंवा आरक्षण विकसित असेल तर त्यात 509.99 म्हणजे 510 हेक्टर म्हणजे एकूण 157.71 हेक्टरच्या ऐवजी 510 हेक्टर जागा डेव्हलपमेंट अंडर आलेली आहे। त्याही व्यतिरिक्त काही नागरिकांची थोडी नाराजी आहे की कोणाच्या जागेत बरीचशी आरक्षणं अननेसेसरी काढली गेली नगर विकास विभागाकडून। तरी पण काही कणकवलीच्या नागरिकांना तो डीपी प्लॅन मंजूर नसेल, रस्ता असेल किंवा कोणाच्या जागेत आरक्षण असेल तर सूचना हरकतीसाठी नगरपंचायतीने 26 तारीखपर्यंत दिलेली आहे। माझ्या मते ती मुदत वाढ मिळण्याबाबत सुद्धा मागणी आहे। खरोखरच नागरिकांना त्याचा अभ्यास करण्यासाठी आणि मुदत वाढ मिळाली तरी चालेल। आणि ज्या ज्या नागरिकांना या डीपी प्लॅनमध्ये ज्यांना त्रास झाला आहे किंवा आणखी काही सूचना त्या कराव्यात आणि योग्य तो निर्णय नगर विकासची उच्चस्तरीय समिती प्रत्येक नागरिकाला ज्यांनी सूचना हरकती दिल्या त्याला पुढ्यात घेऊन त्याचं म्हणणं ऐकून घेऊन त्याचं म्हणणं जे जेन्युइन आहे ते मंजूर करतील अशी अपेक्षा आणि असं सर्वांचं समाधान होईल अशा प्रकारचा डीपी प्लॅन कणकवलीसाठी अस्तित्वात यावा। पण ऑलरेडी आपल्याला जवळजवळ पूर्वीच्या क्षेत्रापेक्षा 3.5 ते 4 पटीने विकासाचं क्षेत्र वाढून मिळालेलं आहे। पण याही व्यतिरिक्त आणखी कोणाची मागणी असेल तर नगर विकास विभाग त्यावर आणि नगरपंचायत हे त्यावर जितका आणि काही त्याच्यातून चांगलं काही करता येईल ते नक्की करतील आणि त्यांनी ते करावं एवढंच। काही रहिवाशांनी जर समजा याच्यामध्ये बदल नाही झाला तर उपोषण करणार असा एक इशारा दिला आहे। आपण रहिवाशांबरोबर आम्ही राहणार त्याच्यात काय जे काय म्हणून मग आता म्हणाले हरमेश आहे की जेवढे काय बदल करायचे ते नगरपालिकेच्या हातात आहे। मुख्याधिकारी असतील, नगराध्यक्ष असतील, नगरविकास मंत्री आहेत, सर्वांच्या हातात अधिकार आहेत। त्याच्यामुळे जनतेची जेवढे हरकत येतील तेवढे सर्व हरकती सोडून त्यांना योग्य तो न्याय द्यायचा अशी आमची मागणी आहे। आणि जर जनता विरोधात असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर जनतेबरोबर असू।